मी हात जोडून विनम्रपणे माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन सांगते की मी प्रफुल्ल पटेलांची रोज बोलत नाही. राजकारणातल्या प्रत्येक अपडेट साठी सरकारनं आम्हाला सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करा. सोमवारी निकाल आहे पक्षाचा राष्ट्रवादीचा, काय बघताय, कशी अपेक्षा आहेत? कारण सोमवारी निकाल येईल अशा रीतीनं सांगितलं जातंय. परत एकदा शिवसेनेसारखी परिस्थिती करायची, सगळ्या माध्यमातून आले होतो ना सोमवारी ते. आम्हाला काही माहिती नसतं, आम्ही आपलं सर्वसामान्य मराठी माणसासारखं खरेपणाने परीक्षेला बसलो. आता कॉपी करून कोण पास होत असेल आणि त्यांना रिझल्ट आधी माहिती असेल ह्याची माहिती मला. आपल्याशी बोलणं होतं रोज, आपल्याशी आणि पवार साहेबांशी बोलणं होतं सध्याच्या परिस्थितीमध्ये, ह्याच्यामध्ये काही तथ्य आहे? मी अतिशय विनम्रपणे हे 4 महिन्याचं व्हायच्या आधी हो आदरणीय पवार साहेब, प्रफुल्ल भाई आणि मी रोज किंवा एक दिवस आड बोलायचं, मी हात जोडून विनम्रपणे माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन सांगते की मी प्रफुल्ल पटेलांची रोज बोलत नाही. पाहिजे तर आदरणीय होम मिनिस्ट्री त्यांच्याच कडे आहे, राज्यात पण आणि देशात पण. त्यांनी माझे सगळे कॉलर आय डी चेक करावे. एनिवे कदाचित आमचा फोन टॅपिंगवर असेलच त्यांच्याकडे, त्याच्यामुळे जर फोन टॅप होतच असेल तर त्यांना दिल्लीच्या होम गृहमंत्रालय आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला माहितीच असेल की मी आदरणीय प्रफुल्ल पटेलांची किती वेळा बोलतो. चेक करू नका, फेसटाईम आणि व्हॉट्सअप कॉल पण चेक करा, म्हणजे व्हॉट्सअप पण चेक करा की मी पाठवलाय का, त्यांनी पाठवलाय का, काय केलं. राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.